कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। राष्ट्रीय वन हुतात्मा दिवस निमित्तान सोमवार कारवार विभागाच्या उपवन संरक्षणाधिकारी कार्यालयाच्या आवारात हुतात्मा स्मारकाक पुष्प अर्पण करून गौरववंदन दिले। या कार्यक्रमामार्फत हुतात्मा झालेल्या वन विभागाच्या अधिकारीक आणि कर्मचारीक याद केले आणि स्मारकाक गौरववंदन दिले। अंकोला शहरात असलेले रॉय फॅशन गार्मेंट्सात अकस्मात उजू लागून लाखांची रुपये नुकसान झाले। ही घटना आयतार रात्रीन घडली। आयतार रात्रीन रॉय फॅशन गार्मेंट्सात उजू लागील पळयले स्थानिक लोकांन अग्निशामक दळाक माहिती दिले, पण अग्निशामक दळाचे कर्मचारी येतपर्यंत गार्मेंट्स संपूर्ण जळून गेले आणि आजूबाजूच्या घराक बी उजू लागलो। ह्या घटनेन लाखांची रुपये नुकसान झाले। ಮೇಲೆ कर्ज चुकेच्या विचारान एक शेतकारान आत्महत्या करून घेईल घटना शिरसी तालुक्याच्या हेबुत्ती ग्रामात घडली।
34 वर्स वयाचे जगदीश चन्नप्पा हेमी आत्महत्या करून गेले. हेमी 2 एकर जाग्याचेर सुपारी आणि जोळ पिकयले जाल्यार जोळ आनी सुपारीची पीक पाड जाली. तेमी सहकारी संघात कर्ज घेयले. फेडूक जायनासतना तेमी आत्महत्या करून गेले अशें कळयलां. नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पुजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पुजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888-0298880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. बेंगळुरात खासगी ट्रान्सपोर्ट संघटनेन संचार बंद करूंक सांगिल्ल्यान उत्तर कन्नड जिल्ह्याच्या काही भागात सोमाराक ऑटो रिक्षा आणि टॅक्सी संचार बंद आशिल्लो दिसून येयलो. पण कारवार शहरात मात्र थोडे ऑटो रिक्षा संचार आशिल्लो. टॅक्सी, टेम्पो आणि ऑटो रिक्षा संघटनेन सोमवाराक संचार बंद करूंक सांगिल्ले. पण उत्तर कन्नड जिल्ह्यात बंद आचरण करूंक संपूर्ण प्रतिसाद व्यक्त जालो ना. आयज येतलक न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.